नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। मऊ व चविष्ट दहीवडे सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आज आपण बघूया। आंबट, गोड व तिखट चवीचे दहीवडे बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत। दहीवडे बनवण्यासाठी आपण 1 कप उडदाची डाळ घेतली आहे। ही डाळ पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया। फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील। डाळ भिजण्यासाठी पाणी घालूया। आणि ह्यावर झाकण ठेवूया। ही डाळ भिजण्यासाठी 5 तास बाजूला ठेवूया। आता पाव कप मुगाची डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवूया। मुगाच्या डाळीने दहीवड्यांची चव अजून वाढते। ह्यात पाणी घालून झाकण ठेवूया। आणि ही डाळ भिजण्यासाठी 5 तास बाजूला ठेवूया। डाळी व्यवस्थित भिजल्या आहेत। एका चाळणीत डाळी काढूया आणि ह्यातील पाणी पूर्ण काढून घेऊया। मिक्सरच्या भांड्यात भिजवलेल्या डाळी घालूया। आणि पाणी न घालताच आपण ह्या डाळी वाटून घेऊया। डाळींची फाईन पेस्ट करणार आहोत। दहीवड्यांसाठी मिश्रण छान वाटून झाले आहे। पाणी न घालताच वाटल्यामुळे दहीवड्यांचा आकार छान येतो व दहीवडे तेल शोषून घेत नाही। डाळ व्यवस्थित वाटली जात नसेल तरच 1 किंवा 2 चमचे पाणी घालावे। डाळ फेटण्यासाठी जागा पाहिजे, त्यामुळे आपण मोठे भांडे घेतले आहे। वाटलेले मिश्रण आपण ह्या भांड्यात घालूया। मिश्रण फेटणे फार महत्त्वाचे आहे, त्यामुळे मिश्रणात हवा भरते व मिश्रण हलके होते। फेटल्यामुळे दहीवडे मऊ आणि जाळीदार होतात। मिश्रण हातानेच फेटूया। हे मिश्रण एकाच दिशेने फेटूया। एकाच दिशेने फेटले नाही तर मिश्रणात हवा भरणार नाही, त्यामुळे वडे मऊ आणि जाळीदार होणार नाहीत। म्हणून मिश्रण एकाच दिशेने फेटावे। आता आपण 7 ते 8 मिनिटे हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेऊया। मिश्रण व्यवस्थित फेटले आहे। पिठाचा छोटा गोळा पाण्यात घालून बघूया। पीठ तरंगत आहे, म्हणजेच पीठ व्यवस्थित फेटले आहे। ह्यात 1 छोटा चमचा जिरे, 1 हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा वाटून घेतलेला, चवीनुसार मीठ। हे मिक्स करूया। जिरे, हिरवी मिरची व आले घातल्यामुळे दहीवडे खूपच टेस्टी होतात। दहीवडे तळल्यावर आपण ते कोमट पाण्यात घालणार आहोत। आता ते पाणी बनवूया। त्यासाठी पातेल्यात 2 ते 3 ग्लास पाणी कोमट करून घेऊया। पाणी कोमट झाले आहे, गॅस बंद करूया। आणि ह्यात पाव छोटा चमचा हिंग घालूया। चवीनुसार मीठ मिक्स करूया। आता आपण वडे तळूया। कढईत तेल गरम केले आहे। तेलात थोडे पीठ घालून बघूया। पीठ वर आले आहे, म्हणजेच तेल व्यवस्थित तापले आहे। आपण एका बोलमध्ये पाणी घेतले आहे। ह्या पाण्यात आपण हात बुडवूया आणि अशा पद्धतीने पीठ हातात घेऊन तेलात वडा सोडूया। एका वेळी एकच वडा सोडूया। पाण्यात हात बुडवल्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही। हे वडे मध्यम आचेवर सोनेरी रंगावर तळून घेऊया।
वड्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा करू शकता। सोनेरी रंग झाला आहे। तुम्ही बघू शकता वडे खूपच गोल झाले आहेत, खूप छान फुगले आहेत। हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। हे तळलेले वडे हिरव्या चटणीबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर असेच खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात। तळलेला एक वडा तोडून बघूया। वरून कुरकुरीत व आतून जाळीदार। हे तळलेले वडे आपण हिंग मिठाच्या कोमट पाण्यात घालूया। हे वडे 20 ते 25 मिनिटे पाण्यात ठेवूया। सर्व वडे तळून कोमट पाण्यात घालूया। वडे पाण्यात भिजेपर्यंत चिंचेची चटणी करूया। आपण 50 ग्रॅम चिंच 1 तास पाण्यात भिजत घातली होती। ही गाळून घेतली आहे आणि अशा पद्धतीने चिंचेचा कोळ तयार केला आहे। कढईत 1 मोठा चमचा तेल घालूया। त्यात अर्धा छोटा चमचा जिरे, पाव छोटा चमचा हिंग घालूया। आणि चिंचेचा कोळ घालूया। ह्याला एक छान उकळी आणूया। उकळी आली आहे, ह्यात 50 ग्रॅम बारीक कट केलेला गूळ घालूया। आणि हा गूळ आपण पूर्णपणे विरघळून घेऊया। गूळ विरघळला आहे। ह्यात काळं मीठ अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा, भाजलेले जिऱ्याची पूड अर्धा छोटा चमचा, 2 मोठे चमचे साखर, सुंठ अर्धा छोटा चमचा आणि चवीनुसार मीठ मिक्स करूया। आणि हे चांगले शिजवून घेऊया। दाटसर चटणी झाली आहे। ही आपण एका बोलमध्ये काढूया। चिंचेची आंबट गोड चटणी तयार आहे। दही वड्यावर घालण्यासाठी आपण मसाला बनवणार आहोत। त्यासाठी 1 मोठा चमचा धने व 1 मोठा चमचा जिरे भाजूया। धने व जिरे भाजले आहेत। हे एका बोलमध्ये काढून घेऊया। थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घालून पावडर करूया। आपण अशा पद्धतीने पावडर करून घेतली आहे। अशा पद्धतीने मसाला केल्यामुळे दहीवडे खूपच टेस्टी होतात। आता दहीवड्यासाठी हिरवी चटणी सोप्या पद्धतीने बनवूया। मिक्सरच्या भांड्यात 1 कप कोथिंबीर घालूया, अर्धा कप पुदिन्याची पाने, 3 हिरव्या मिरच्या, आले 1 इंच, लसणाच्या पाकळ्या 3 ते 4, भाजलेल्या जिऱ्याची पूड अर्धा छोटा चमचा, लिंबाचा रस 1 मोठा चमचा, चाट मसाला अर्धा छोटा चमचा, डाळे 1 मोठा चमचा, चवीनुसार मीठ आणि पाणी। हे सर्व बारीक वाटून घेऊया। हे एका बोलमध्ये काढून घेऊया। लिंबाच्या रसाने चव चांगली येते व रंगही छान येतो।
हिरवी चटणी तयार आहे। आता दहीवड्यासाठी दही बनवून घेऊया। आपण 500 ग्रॅम दही घेतले आहे। हे घरी बनवलेले ताजे दही आहे। दही ताजेच घ्यावे। ह्यात 1 मोठा चमचा साखर घालूया। तुम्हाला अजून गोड हवे असेल तर साखरेचे प्रमाण वाढवू शकता। चवीनुसार मीठ। हे आपण व्यवस्थित मिक्स करूया। दह्यात गोळे असतील तर ते गाळून घ्यावे। दही स्मूथ असेल तरच दहीवडा खायला छान लागतो। दही खूप छान झाले आहे। पाण्यात घातलेल्या वड्यांनी पाणी व्यवस्थित शोषून घेतले आहे। वडे मऊ झाले आहेत। दोन्ही हातात दहीवडा ठेवून हलक्या हाताने दाबूया आणि ह्यातील पाणी काढून टाकूया। अशा पद्धतीने सर्व वड्यांमधील पाणी हलक्या हाताने दाबून काढून टाकूया। आता आपण दहीवडे सर्व करूया। एका प्लेटमध्ये दहीवडे ठेवले आहेत। त्यावर दही, हिरवी चटणी, चिंचेची आंबट गोड चटणी, भाजलेल्या धने जिऱ्याची पावडर, लाल तिखट, काळं मीठ, चाट मसाला, मीठ थोडेच घालावे कारण मसाले, चाट मसाला ह्यामध्ये मीठ आहे। कोथिंबीर, आणि तिखट बुंदी। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला। चटण्या व मसाले आवडीप्रमाणे घालू शकता। एक वडा कट करून बघूया। खूपच मऊ व जाळीदार दहीवडे झाले आहेत। चटपटीत, टेस्टी व मऊ दहीवडे तयार आहेत। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। बघत रहा शांभवीज किचन। धन्यवाद।